नमस्कार, जय महाराष्ट्र. मी लोरे जिल्हा परिषद मतदारसंघाचा विभाग प्रमुख म्हणून माझ्याकडे आता जवळजवळ 1 वर्षभर कामगिरी संपवलेली आहे आणि त्या पदाला न्याय देण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करत आहे. पक्षासाठी झटून मी काम करत आहे. पण मी बाईट देण्याएवढा किंवा हे देण्याएवढा काय मोठा नेता नाही. तरी पण काल आमच्या गावचे माजी सरपंच आणि आता विद्यमान सरपंच श्री अंबाजी उंबे यांनी एक बाईट दिलेली, ती मी ऐकली आणि मला ती रावे ना म्हणून मी एक बाईट देतोय की त्यांनी सांगितलं की मी 40 वर्ष या गावचं राजकारण करतोय, एक हाती सत्ता मी या गावात राबवतोय. पण ती 40 वर्ष सत्ता राबवत असताना त्यांनी फक्त मतांचं राजकारण केलेलं आहे. बाकी विकासाचं नावाने त्यांचा शून्य आहे. येणाऱ्या शासनाकडून येणाऱ्या योजना फक्त ग्रामपंचायतचे 15वा वित्त आयोग, 16वा वित्त आयोग याच्या व्यतिरिक्त एकही काम त्यांनी या गावात केलेलं नाही. ज्यावेळी उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून या गावात जवळजवळ टेमवाडी ते मुख्य रस्ता ते टेमवाडी रस्ता जाणारा, परत मुख्य रस्ता ते गावठणवाडी हा रस्ता, मुख्य रस्ता खडदारा ते केगत जाणार रस्ता, परत हे गावठणवाडी स्ट्रीट लाईट, BSNLचं टॉवर. काल त्यांनी सांगितलं BSNLचं टॉवर आम्ही नारायण राणे यांच्या माध्यमातून घेतलेला आहे. पण तो टॉवरसाठी मी स्वतः आमच्या कुर्ली गावच्या माजी सरपंच नलिनी पाटील मॅडम याने आम्ही प्रयत्न करून विनायक राऊत साहेबांच्या पाठपुराव्याने तो टॉवर आम्ही मंजूर करून आणला आहे. फक्त ज्यावेळी जमिनीची गरज भासली त्यावेळी आम्ही फक्त त्यांना बरोबर घेऊन त्या जमिनीचे मालक आबासाहेब कदम यांच्याकडे फक्त ते आमच्या बरोबर आले होते. पण नाहीतर त्यांचं या टॉवरसाठी म्हणा किंवा या स्ट्रीट लाईटसाठी म्हणा काही योगदान नाही. या आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून हे कामं या गावात आणलेली आहेत. जवळजवळ नाही म्हटलं तरी 2-2.5 वर्षाच्या कालावधीत आम्ही जवळजवळ 40 ते 50 लाखाचा निधी या रस्ते म्हणा किंवा स्ट्रीट लाईटसाठी आणि तो टॉवरचा तो जवळजवळ मला 1 कोटीचा निधी खासदारांच्या विनायक राऊतांच्या माध्यमातून या गावात आम्ही आणलेला आहे. तसेच राहिली गोष्ट पाण्यासंबंधाने, पाणी पण आमच्या गावात सोय चांगली आहे म्हणाले. तरी पण मी खडदारा या ठिकाणी राहतो आणि माझ्याच बाजूला अंबाजी उंबे यांचं घर आहे. त्या ठिकाणी आता ते एवढे वर्ष सरपंच होते, मग ती पाण्याची टंचाई अजून का मिटू शकलं नाही. मार्च एप्रिल पासून लोकांना पायपीट करावी लागते पाण्यासाठी, पण पाणी काय त्या विहिरीला पाणी नसतं. तिची पण अजून उपाययोजना झाली नाही. फक्त फुकटच्या खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं हाच त्यांचा हे आहे. आणि ते सांगतात मी 10 वर्ष भाजपमध्ये आहे. आता 5-6 वर्षापूर्वी फक्त ते भाजपमध्ये गेलेले आहे. काँग्रेसच्या कालावधीत त्यांनी काही विकास कामं केली असतील, पण भाजपच्या कालावधीत फक्त हे 5-6 वर्षात 1-2 कामं केली असतील. पण भाजपमय जी काँग्रेस आपलं गाव कुर्ली गाव भाजपमय झालेलं आहे म्हणून सांगतात. ते त्यांना 9 तारीखला दिसेल कुर्ली गाव भाजपमय झालेलं आहे की भगवामय झालेलं आहे ते त्यांना 9 तारीखला दिसेल. तेव्हा त्यांनी जलजीवनची योजना जवळजवळ करोड रुपयाचा निधी आपल्या गावात फुकट केलेला आहे. विहिरी मारून झालेला आहे, पाईपलाईन टाकून झालेले आहे. त्याच्याबद्दल ते काय बोलत नाही. तरी फुकटच्या त्यांनी अशा थापा मारू नये आणि लोकांची फसवणूक अशी करू नये. आता आपल्या कुर्ली गावातील मतदार एकदम भोळे आहेत, कुठच्याही याच्यावरती विश्वास ठेवतात. तरी पण त्या अशा भूलतापांना कोणी बळी पडू नये आणि सर्व मतदार हे आमच्या बरोबर आहे. आणि येणाऱ्या 9 तारीखला त्यांना समजेल की कोण कोणावर आहे. फक्त धनशक्ती आणि जनशक्ती असे 2 भाग आहेत. ज्यांना धनशक्ती असेल त्यांनी त्यांच्या बाजूत जातील आणि जनशक्ती असतील ते आमच्या बाजूने येतील. ते 9 तारीखला त्यांना दिसेल.